आज आपण क्रंची, क्रिस्पी आणि चटपटीत असे नाचोस बनवूया। नमस्कार, मी प्रतिभा दारंवार दाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। व्हिडिओच्या खाली असं लाल बटन असेल तर तुम्ही ते क्लिक करा आणि असं ग्रे असेल तर तुम्ही ऑलरेडी सबस्क्राइब केलेला आहे। 1 कप तांदळाचं पीठ, पाव कप बेसन, 1 टेबलस्पून मैदा आणि 1 चिमूटभर खाण्याचा सोडा टाकून हे सर्व पीठ मिक्स करून घेऊ। हे सर्व पीठ मी चाळून घेतलेलं आहे। मैद्यामुळे पिठाला चिकटपणा येतो आणि बेसनमुळे टेस्ट छान लागते। पीठ छान मिक्स झालेलं आहे। आता या पिठाची उकड काढून घेऊ। कढई गरम झालेली आहे। यामध्ये 1 कप आणि 1 टेबलस्पून पाणी टाकून घेऊ। आता यामध्ये 1 टीस्पून तेल आणि अर्धा टीस्पून मीठ टाकून घेऊ। पाण्याला उकळी आलेली आहे। गॅसचा फ्लेम लो करून यामध्ये पीठ मिक्स करून घेऊ। पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे। गॅसचा फ्लेम बंद करून एका भांड्यामध्ये काढून घेऊ। आता हे पीठ 10 मिनिट झाकून ठेवू। 10 मिनिट झालेली आहेत। पीठ एका बाउलमध्ये घेऊन मळून घेऊ। हे पाण्याचं प्रमाण परफेक्ट झालेलं आहे। हे पीठ असं घट्टच असायला पाहिजे। पिठाचा छोटासा गोळा घेऊन यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे पीठ सुकणार नाही। प्रत्येक गोळा असा जास्त वेळ मळून घ्यायचा आहे, त्यामुळे पोळी फाटणार नाही। या गोळ्याला थोडंसं तांदळाचं पीठ लावून लाटून घेऊ। अशी पातळ पोळी लाटून घ्यायची आहे। आता याला काट्या चमच्याने छिद्र पाडून घेऊ। अशी सर्व बाजूने छिद्र पाडल्यामुळे नाचूस फुलणार नाहीत। आता या पोळीचे पिझ्झा कटरने ट्रायंगल्स कट करून घेऊ। मस्त ट्रायंगल्स तयार झालेली आहेत। असे सर्व करून घेऊ। तेल फार जास्त गरम करायचं नाहीये। गॅसचा फ्लेम लो करून यामध्ये आता नाचोस टाकून तळून घेऊया। गॅसचा फ्लेम लो टू मीडियम करत हे नाचोस तळून घ्यायचे आहेत, म्हणजे नाचोस क्रिस्पी आणि क्रंची होतील। हे खूप पातळ असल्यामुळे तळायला फार जास्त वेळ लागत नाही। हे अगदी परफेक्ट तळलेले आहेत। एका चाळणीमध्ये काढून तेल निथळून घेऊ। असे सर्व नाचोस तळून घेऊ। सर्व नाचोस तळून एका डब्यामध्ये काढून घेतलेले आहेत।
यांना चटपटीत बनवण्यासाठी हा पेरी पेरी आणि मॅगी मसाला टाकूया। 1 टीस्पून पेरी पेरी मसाला, 1 टीस्पून मॅगी मसाला आणि अर्धा टीस्पून तेल टाकून घेऊ, म्हणजे मसाला सर्व नाचोजला व्यवस्थित लागेल। सर्व नाचोजला मसाला व्यवस्थित लागावा म्हणून डब्याचे झाकण बंद करून डबा असा हलवायचा आहे। मसाला व्यवस्थित लागलेला आहे। नाचोज क्रिस्पी आणि क्रंची झालेले आहे। हे क्रिस्पी, क्रंची आणि चटपटीत नाचोज सर्वांना फार आवडतील, स्पेशली मुलांना खूप आवडतील। तुम्ही नक्की करून पहा आणि कमेंट्स करून मला सांगा। तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।